वाशीमध्ये पंचायत समिती कार्यालयात शाळा भरवली। शैक्षणिक समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले। मंगळूर पीरच्या चांदईतील शाळेत शिक्षक नाहीत। शिक्षकच नसल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम झालाय। शिक्षक पदभरती करावी, विद्यार्थ्यांसह पालकांनी ही मागणी केलेली आहे। आम्ही आज इथे शिक्षक मागणीसाठी आलेलो आहोत। जीप प्राथमिक शाळा येथील 2 शिक्षक गेलेले आहेत, तर आमच्या भविष्यासाठी आम्हाला 2 शिक्षक मिळवून देणे ही तुमची जबाबदारी आहे। आणि 4 वर्गावर 1 शिक्षक आहे, तर आमचं शिक्षण नाही होत आहे। तर 5वीचं लेसन 8व्या वर्गाला शिकायचं काम पडत आहे, काऊन की एकच शिक्षक असल्यामुळे आम्हाला तेच शिकायचं काम पडत आहे।